तू गप्प बस, तुला काय कळतं? छे, ही तर मुलगी आहे, ते बायकांचं काम नसतं. हे आपण सर्रास ऐकतो, पण आता बघायला गेलं तर थोडासा बदल झालेला आहे आणि महिला समानता आलेली आहे. पण ही समानता इतक्या सहज आलेली नाही, याच्यामागे एक इतिहास आहे. आणि याच इतिहासाचा भाग म्हणून आज आपण महिला समानता दिवस साजरा करतो. महिला समानतेविषयीचे कायदे आणि बऱ्याच गोष्टी याच्याविषयी गप्पा मारण्यासाठी आज माझ्यासोबत आहेत उच्च न्यायालयाच्या ज्येष्ठ वकील मानकुंवर देशमुख. नमस्कार मॅम, स्वागत आहे तुमचं माय महानगर मानिनीमध्ये. थँक्यू भाग्यश्री. आज महिला समानता दिवस आहे मानिनी, आणि माझ्याकडून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. थँक्यू सो मच. पहिलाच प्रश्न माझा असा आहे की तुम्ही इतक्या केसेस हँडल करतात, अनेक महिला आता बाहेर जाऊन काम करतात, वेगवेगळ्या क्षेत्रात स्वतःचं नाव कमवतात, पण हे सगळं होत असताना खऱ्या अर्थाने समानता आली आहे का? पहिल्यांदा माझ्या सगळ्या भगिनींना महिला समानता दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. हा जो पहिला प्रश्न आहे, खरंच महिला समानता आलेली आहे का, तर मी इतकी वर्ष वकिली क्षेत्रामध्ये काम करते, त्यामुळे मी वकिली क्षेत्राबद्दल अगदी ठामपणे सांगू शकते, तसं बाकीच्या क्षेत्रामध्येही आहे. पण मला असं वाटतं की हो, महिला समानता काही प्रमाणात नक्कीच आलेली आहे. जी पूर्वी आपण जर कम्पेअर केलं पूर्वीच्या प्रमाणापेक्षा, तर महिला समानता ही आलेली आहे. ही समानता येत असताना अशी सहज आलेली नाही आहे, त्याच्यामागे एक विशिष्ट मानसिकता सुद्धा आहे. तर ही मानसिकता दाखवून देईल असा एखादा किस्सा आहे का तुमच्या? हो, हा प्रश्न खरं तर खूप चांगला आहे आणि डीप पण आहे. तर मानसिकता, पहिल्यांदा कोणालाही समानता देण्यासाठी मानसिकता ही असायला हवी, मग महिलेला देताना तर ती फार मोठी असावी, असायला हवी असते. मी काही केसेसमध्ये असंही बघितलेलं आहे की जसं पतीपत्नीच्या, त्याच्यामध्ये असं नवरा असा म्हणतो की माझ्यामुळे तू हे करू शकते, किंवा माझ्यामुळे तुला ही संधी मिळालेली आहे, पण असंही होतं. पण काही याच्यामध्ये मी असंही पाहिलेलं आहे की हो, का नाही, माझी बायको माझ्याच एवढी शिकलेली आहे, तिला तेवढीच इक्वॅलिटी का मिळू नाही, असंही काही नवरे म्हणतात किंवा असंही काही हजबंड्स म्हणतात. त्यामुळं हे दोन्ही बाजूनी समानता देण्याच्या गोष्टी आहेत. तर मला असं वाटतं की ही मानसिकता जी पुरुषांमध्ये आहे की महिलेला समानता द्यावी, ही काही प्रमाणात डेव्हलप व्हायला लागलेली आहे, आणि काही मुलं किंवा काही जेंट्स हे खरंचच त्या दिशेने वाटचाल करू लागले. आपण बघितलं तर शहरी भागात आता तुम्ही जसं म्हणालात तसं मुलं किंवा पुरुष विचार करू शकतात, पण आजही ग्रामीण भागात अनेक ठिकाणी जर महिला रोजगार घेत आहेत, म्हणजे वीटभट्टे असेल किंवा शेतात कामाला जात आहेत, तर तिचं शारीरिक कष्ट बघता तिला कमी वेतन दिलं जातं आणि पुरुषांना जास्त वेतन दिलं जातं, म्हणजे तितकाच वेळ तितकेच दिवस ती काम करते. तर याच्यासाठी कोणता महिलांना कायदा आहे का आणि त्याचा फायदा त्यांनी कसा घ्यावा? खरं तर कॉर्पोरेट क्षेत्रामध्ये किंवा वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये, जसं आपण मेट्रोपॉलिटन सिटीजमध्ये वेगवेगळ्या इन्स्टिट्यूशन्स ऑर्गनायझेशन्स वगैरे बघतो, तर इथं ही इनइक्वॅलिटी जाणवत नाही. पण तू जे म्हणते ते बरोबर आहे की रोजंदारी किंवा वीटभट्टी अशा ठिकाणी हे थोडंसं कमी जास्त प्रमाणात पुरुष आणि स्त्रीला दिलं जातं, किंवा समान वेतन कायदा हा आपल्याकडे आहे. तर ह्या समान वेतन कायद्यामध्ये स्त्री आणि पुरुष ह्या दोघांनाही समान वेतन मिळाले पाहिजे, जसं इंडियन कॉन्स्टिट्यूशनमध्ये इक्वॅलिटी, दोघंही इक्वल बिफोर लॉ आहेत. तर मला असं वाटतं की समान वेतन कायदा हा प्रॉपरली जर इम्प्लिकेट झाला तर त्यांनाही समान वेतन मिळू शकतं. नक्कीच, धन्यवाद मॅम की तुम्ही छान इतकं कायद्याची माहिती देत आहेत आम्हाला, कारण मानिनीच्या ज्या प्रेक्षक आहेत शहरीपासून ग्रामीण, म्हणजे अगदी गल्लीपासून दिल्लीपर्यंत पोहोचणाऱ्या सगळ्या आपल्या भगिनी आहेत, त्यांच्यासाठी उपयुक्त माहिती आहे. त्याच्यानंतरचा माझा असा प्रश्न आहे की समानता ही येत असताना म्हणजे काही महिलांसाठी महत्त्वाचे कायदे तुम्ही पटकन सांगू शकता? खरं तर आपल्याकडे महिलांसाठी आता एवढे कायदे आहेत की महिलांसाठी महत्त्वाचे काही चार कायदे आहेत का असं आपण म्हणू शकत नाही. डोमेस्टिक व्हायलन्स ॲक्ट आहे, डाउरी प्रोहिबिशन ॲक्ट आहे, सती प्रिव्हेंशन ऑफ सती हा ॲक्ट आहे. नंतर आता खूप मुली कॉर्पोरेटमध्ये काम करतात किंवा वेगवेगळ्या ऑफिसेसमध्ये काम करतात, त्यामुळं प्रोटेक्शन ऑफ वुमेन ॲट वर्क प्लेस हाही कायदा आलेला आहे. तर असे खूप वेगवेगळे कायदे आहेत. हे फक्त मी जे आत्ता जे काही दोन चार सांगितले आहेत, हे कायदे सोडून अजून कितीतरी कायदे आहेत जे महिलांना प्रोटेक्शन देतात, प्रिव्हेंशन करतात आणि महिलांसाठी आलेले आहेत. आपण ही समानता बघत असताना वेगवेगळे कायदे महिलांसाठी तर दिलेले आहेतच, पण आत्ताची जी तरुण पिढी आहे, या तरुण पिढीमध्ये अशी समानता वैचारिकरित्या एखाद्या किस्स्यातून सांगाल का?
हो असे आजकाल माझ्यासमोर बरेचसे किस्से यायला लागलेले आहेत. माझ्याकडे एक केस होती ज्याच्यामध्ये एअर होस्टेस आणि पायलट ऑफिसर ह्या दोघांचं लव मॅरेज झालेलं होतं आणि 498A ची केस होती जे FIR कॉशिंग होतं. याच्यामध्ये हे दोघं आले, कन्सेंट टर्म्सनी सेपरेट झाले आणि माझ्यासमोरच दोघांनी एकमेकांना सेकंड केलं आणि दोघंही खूप छान होते. दोन तीन वर्ष झाली असतील लग्नाला. मी त्यांना प्रश्न विचारला की तुम्ही का सेपरेट होताय. सो दे सेड की मॅडम वी फील दॅट वी आर नॉट मेड फॉर इच अदर, सो व्हाय शूड वी ड्रॅग द लाईफ. म्हणजे त्या दोघांनी ते एवढ्या सहजपणे घेतलं, दोघांनी एकमेकांना सेकंड केलं, वी विल बी फ्रेंड्स असं म्हणून एवढ्या सहजपणे आपापले मार्ग निवडले आणि ते दोघं निघून गेले. मला हे इतकं कौतुक वाटलं दोघांचं की खरंचच की एक असे सामंजस्यानं एकमेकांपासून आणि एकमेकांना काही त्रास न देता हे समान फुटिंग्सवरती राहून एकमेकांपासून गेले. त्यामुळं अशा काही घटना आता घडायला सुरुवात झालेली आहे की जे एक आपण ॲडव्हान्स सोसायटीमध्ये जातो तेव्हा हे ॲडव्हान्स मुलं मुलीही व्हायला लागलेले आहेत निश्चितच. आणि शेवटचा प्रश्न माझा असा आहे की समानता कुठेतरी थोडीशी कमी वाटते आपल्याला अनेक घटनांमधून, अनेक वेगवेगळ्या घटना घडतात महिलांविषयी, तर खऱ्या अर्थाने महिला समानता केव्हा येईल असं वाटतं तुम्हाला? हा प्रश्न तुझा बरोबर आहे की काही ठिकाणी महिला समानता थोडीशी कुठेतरी मागे पडते असंही वाटतं. की मला असं वाटतं की महिला समानता तेव्हा येईल की जेव्हा समाजामध्ये जेवढ्या उंच मानाने किंवा ज्या उंच पद्धतीने मान करून पुरुष वावरतात तसे स्त्रियाही वावरतील. की त्यांचं कसं असतं की बऱ्याचदा स्त्रियांवरती काही अन्याय होतो, की जसं अनफॉर्च्युनेटली रेपच्या केसेस असतात तेव्हा त्या स्त्रीला तेवढंच मान खाली घालून समाजामध्ये वावरावं लागतं. हा अन्याय खरं तर तिच्यावर झालेला असतो. पण मला असं वाटतं की समाज जेव्हा ही गोष्ट ॲक्सेप्ट करेल की हा अन्याय तिच्यावर झालेला आहे आणि तिच्याकडे आपण या दृष्टीनं नाही बघितलेलं पाहिजे आणि ती ही समाजामध्ये तेवढ्याच उंच मान करून स्वतःचं पुढचं आयुष्य जगायला लागेल आणि समाज त्यांना ॲक्सेप्ट करेल, पुरुष ॲक्सेप्ट करतील, त्यावेळेस मला असं वाटतं की महिला समानता खरंचच आलेली आहे आणि त्यावेळेस ती येईल असं मला वाटतं. थँक्यू मॅम, खूप धन्यवाद. तुम्ही तुमचा वेळ दिला त्यांनी, इतकं मौल्यवान मार्गदर्शन अगदी कमी वेळात केलेले आहात. तर महिलांनो, तुमच्यासाठी हा खास व्हिडिओ आज महिला समानता दिवस याच्यासाठी मानिनीसाठी आपण बनवलेला आहे. जर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, कॉमेंट करा आणि शेअरसुद्धा करा. आणि अजूनही तुम्ही आमच्या चॅनेलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.